देत गेलो पुढे आणि कल्पना कशी झाली ते मग त्याच्यामुळं सगळे आम्ही कार्यक्रमांची आखणी करू लागलो आणि ह्या सगळ्या कार्यक्रमाच्या ह्याच्यामध्ये चित्रा क्षीरसागर या त्यांनी पुढाकार घेऊन साहित्य लेणीतर्फे आपण हे साहित्य संमेलन करूया असं ठरवलं आणि मग पद्मजा पेणाणे जोगळेकर त्या साहित्य संमेलनाध्यक्ष म्हणून येत आहेत आणि अनुराधा ठाकूर या जागतिक कीर्तीच्या चित्रकर्ती आहेत आणि त्या पण या संमेलनाला येणार आहेत आणि ही संकल्पना म्हणजे साहित्य संमेलनाची पूर्वी आम्ही फक्त काही कार्यक्रम काहीतरी घेऊया असं आम्ही ठरवत होतो पण साहित्य संमेलन केलं तर सारखं हे त्यांना सगळे साहित्यिकांना आपण इन्व्हॉल्व करून घेऊ शकतो म्हणून आम्ही ही साहित्य संमेलन करायचं ठरवलं. 7वे मराठी साहित्य संमेलन मी पण येथे होत आहे आणि साहित्य लेणी प्रतिष्ठान ताळगाव या संस्थेनं पुढाकार घेतलेला आहे. आपण त्यांनी सांगितलेलंच आहे आणि या कार्यक्रमामध्ये काय आहे हे मी आपणासमोर ठेवत आहे. या कार्यक्रमाची विशेषता म्हणजे 4 राज्यातील लोक इथं येणार आहेत. मुख्य म्हणजे महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कर्नाटक आणि आपला गोवा येथील साहित्यिक इथं जमत आहे. तसंच पद्मश्री पद्मजा पेणाणे जोगळेकर या प्रसिद्ध गायिका या संमेलनाच्या संमेलनाध्यक्ष म्हणून इथं येणार आहे. त्याचबरोबर श्रीमती अनुराधा ठाकूर ज्या आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या चित्रकार आहेत आणि त्यांचा लाईव्ह पेंटिंगचा कॉर्नरसुद्धा त्यावेळेला असणार आहे. आता ह्या 7व्या मराठी साहित्य संमेलनामध्ये काय आहे? संमेलनाध्यक्ष म्हणून पद्मश्री पद्मजा पेणाणे जोगळेकर या आहेत. स्वागताध्यक्ष म्हणून आपले गोव्याचे नियोजक श्री श्रीनिवास लिंबो हे येणार आहेत आणि त्याचबरोबर मिलिंद महाजन जे बृहन महाराष्ट्र मंडळाचे माजी अध्यक्ष होते आणि सुमित्रा महाजन यांचे सुपुत्र आहेत आणि ते उद्घाटक या नात्याने इथं हजर राहणार आहेत. साहित्य लेणी प्रतिष्ठान गोवा आणि त्यांना सहकार्य केलेलं आहे ते म्हणजे इन्स्टिट्यूट मिनेझिस ब्रागांचा पणजी यांच्या सहकार्यानं हा कार्यक्रम इन्स्टिट्यूट मिनेझिस ब्रागांच्या सभागृहामध्ये होणार आहे. 2 मे 2026 शनिवार आहे आणि सकाळी 9 वाजल्यापासून हा कार्यक्रम सुरू होणार आहे जो संध्याकाळी 6:30 पर्यंत वेगवेगळ्या अंगानं साहित्याची वेगवेगळी अंग इथं दाखवली जाणार आहेत. त्याचबरोबर सकाळी 9 वाजता नाव नोंदणी सुरू केली जाईल. वेगवेगळ्या राज्यातून जे लोक येणार आहेत ते आदल्या दिवशी तिथं येऊन थांबणार आहेत आणि गोव्यातील अनेक साहित्यिक या ठिकाणी नाव नोंदणी करतील. त्यानंतर 9 ते 9:30 पर्यंत चहापानासाठी ठेवलेलं आहे. याचं विशेष म्हणजे ग्रंथदिंडी पण निघणार आहे या मिनेझिस ब्रागांच्या मागेच्या आव्हानावर आणि ही होणार आहे जवळजवळ 9:30 ते 10 पर्यंत ही ग्रंथदिंडी होईल. त्यानंतर 10 वाजता आपला उद्घाटन सोहळा होईल आणि तो 11:30 पर्यंत साधारण असं वेळ दिलेली आहे तो पुढे मागे होऊ शकेल. 10 ते 10:15 पर्यंत निधी डान्स अकादमी जी आहे त्याचं गणेश वंदना इथं केली जाणार आहे, सादर केली जाणार आहे आणि सांगितलंच आहे की पद्मजा पेणाणे जोगळेकर या संमेलनाध्यक्ष आणि माननीय श्रीनिवास लिंबो जे उद्योजक आहेत ते स्वागताध्यक्ष आहेत. उद्घाटक सोहळ्यामध्ये माननीय मिलिंद महाजन जे बृहन महाराष्ट्र ट्रस्ट दिल्लीचे आहेत, विशेष अतिथी म्हणून आपले इन्स्टिट्यूट मिनेझिसचे अध्यक्ष श्री दशरथ परब हजर असणार आहेत आणि प्रमुख पाहुणे म्हणून सागर जावडेकर जे करुण भारतचे संपादक आहेत आणि त्याचबरोबर भूषण अकादमी कर्नाटकचे बसवेश्वर चेंडगे हे अध्यक्ष हे सुद्धा प्रमुख पाहुणे म्हणून. या कार्यक्रमाच्या संपूर्ण कार्यक्रमाच्या आयोजक म्हणून साहित्य लेणी प्रतिष्ठान गोवाच्या अध्यक्ष सौ चित्रा क्षीरसागर ज्या इथे हजर आहेत आणि समन्वयक म्हणून श्री प्रकाश क्षीरसागर यांनी काम पाहिलेलं आहे. यामध्ये सन्मान सोहळा सुद्धा ठेवलेला आहे. या सन्मान सोहळ्यामध्ये आंतरराष्ट्रीय चित्रकार ज्या अहिल्यानगरहून येणार आहेत माननीय अनुराधा ठाकूर, श्रीमती लक्ष्मी जोग ज्या गोव्याच्या ज्येष्ठ साहित्यिका आहेत, सावंतवाडी येथील एक ज्येष्ठ साहित्यिका श्रीमती उषा परब या पण येणार आहेत. गोव्यातील ज्येष्ठ साहित्यिक माननीय गजानन देसाई असणार आहेत आणि मुंबईहून ज्येष्ठ साहित्यिका माननीय डॉक्टर संगीता गोडबोले या येणार आहेत. त्याचबरोबर सन्मान सोहळ्यामध्ये
आपले गोव्यातील काही आणि बाहेरचे सुद्धा आहेत. त्यामध्ये पत्रकारामधून श्रीमती मनस्विनी प्रभुणे यांचा पण सन्मान केला जाईल. ताळगावच्या सरपंच श्रीमती मारिया फर्नांडिस, सखी मंच गोवाच्या सुनैना केरकर आणि गोव्यातील एक उद्योजिका श्रीमती दीपश्री केरकर, आंतरराष्ट्रीय चित्रकार आपले गोव्याचे श्री संजय हरमलकर, माळवा येथील ज्येष्ठ साहित्यिक माननीय मदन बोबडे आणि एक कलाकार निधी संके यांचा सुद्धा सन्मान इथं केला जाईल. त्यानंतर पुस्तक साहित्य म्हणजे पुस्तक प्रकाशन सोहळा आलाच आणि त्यामध्ये काही साहित्यिकांची पुस्तकं सुद्धा इथं प्रकाशित केली जाणार आहेत. त्यामध्ये सौ रेखा मिरजकर या गोव्यातील साहित्यिक आपलं पुस्तक प्रकाशित करणार आहे. पंढरपूरच्या सौ रुपाली तपकिरे, गोव्यातील आपल्या अध्यक्ष चित्रा क्षीरसागर यांचंही एक पुस्तक असणार आहे. प्रकाश क्षीरसागर यांचंही एक पुस्तक आहे आणि गोव्याच्या एक ज्येष्ठ साहित्यिका मेघना मुरुडफळकर यांचंही पुस्तक ही काही जवळजवळ 5 पुस्तकं त्यावेळी प्रसिद्ध केली जाणार आहेत.